आता बातमी आहे पालघर मधून। वादग्रस्त शिक्षणाधिकारी लता सानप या अटकेमध्ये आहेत। पालघर मध्ये महिला शिक्षण अधिकाऱ्याला 25,000 रुपयांची लाच घेताना रंगे हात पकडण्यात आले आहे। लता सानप यांना पालघर लाचलुचपत विभागाने ताब्यात घेतले। शिक्षकाची बदली करण्यासाठी त्यांनी 50,000 रुपयांची लाच मागितली होती। पालघर जिल्हा परिषद शिक्षण विभागाला भ्रष्टाचाराची कीड लागली आहे। जिल्हा परिषद प्राथमिकच्या महिला शिक्षण अधिकाऱ्याला 25,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे।